नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील BMS आणि BHMS स्टेट कोटासाठी राउंड फर्स्टचे रिझल्ट डिक्लेअर झालेले आहेत। या राउंडमध्ये विद्यार्थ्यांना कॅटेगरीनुसार किती मार्क व ऑल इंडिया रँकपर्यंत प्रायव्हेट BMS कॉलेज मिळालेलं आहे त्या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत। या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व महाराष्ट्रातील BMS आणि BHMS च्या काउन्सिलिंग प्रोसेसच्या रिलेटेड येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी बालाजी एज्युकेअर या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा। तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण बोलूया SC कॅटेगरीबद्दल। SC कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 348 मार्क व 318,787 या ऑल इंडिया रँकपर्यंत राउंड फर्स्टमध्ये प्रायव्हेट BMS कॉलेजला अलॉटमेंट झालेली आहे। ST कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 238 मार्क व 587,168 या ऑल इंडिया रँकपर्यंत प्रायव्हेट BMS कॉलेज मिळाले। SC आणि ST कॅटेगरीनंतर आता आपण बोलूया VJNT कॅटेगरीबद्दल। तर जेही विद्यार्थी VJ कॅटेगरीमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना 360 मार्क व 295,728 या ऑल इंडिया रँकपर्यंत राउंड फर्स्टमध्ये प्रायव्हेट BMS कॉलेज मिळालेलं आहे। VJ कॅटेगरीनंतर आता आपण बोलूया NT1 कॅटेगरीबद्दल, ज्याला आपण NT B असे सुद्धा म्हणतो। तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 350 मार्क व 314,689 या ऑल इंडिया रँकपर्यंत प्रायव्हेट BMS कॉलेजला अलॉटमेंट झालेली आहे। NT2, ज्याला आपण NTC असे सुद्धा म्हणतो, तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 360 मार्क व 296,178 या ऑल इंडिया रँकपर्यंत प्रायव्हेट BMS कॉलेज मिळाले। त्यानंतर आता आपण बोलूया NT कॅटेगरीमधील शेवटची कॅटेगरी, ज्याला आपण NT3 किंवा NT D असे सुद्धा म्हणतो। तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 357 मार्क व 302,257 या ऑल इंडिया रँकपर्यंत राउंड फर्स्टमध्ये प्रायव्हेट BMS कॉलेजला अलॉटमेंट झालेली आहे। OBC कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 358 मार्क व 299,759 या ऑल इंडिया रँकपर्यंत प्रायव्हेट BMS कॉलेज मिळाले। शेवटी आपण बोलूया जनरल EWS कॅटेगरीबद्दल। तर जेही विद्यार्थी जनरल EWS मध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना 360 मार्क व 295,568 या ऑल इंडिया रँकपर्यंत राउंड फर्स्टमध्ये प्रायव्हेट BMS कॉलेजला अलॉटमेंट झालेली आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे होता महाराष्ट्रातील BMS राउंड फर्स्टचा कट ऑफ। यामध्ये तुम्हाला कळालेच असेल की कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना किती मार्क व ऑल इंडिया रँकपर्यंत प्रायव्हेट BMS कॉलेज मिळालेलं आहे। या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता। यापुढील व्हिडिओमध्ये आता आपण गव्हर्नमेंट BMS कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत, त्यासोबतच प्रायव्हेट BHMS कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने देखील माहिती घेणार आहोत। त्यामुळे जर तुम्ही अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व या व्हिडिओला इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा। या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया। धन्यवाद।